वेलकम फ्रेंड्स. आता आपण इतक्यात जो व्हिडिओ केला आहे स्टेट फायनान्स कमिशन राज्य वित्त आयोग, तर याच्यावरचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहे. तर याच्यामध्ये एकच प्रश्न आलेला आतापर्यंत, जो राज्यसेवा मुख्य परीक्षा 2013 आला होता. ठीक आहे, त्याच्यानंतर आलेला नाही आहे, पण आता करंटमध्ये असल्यामुळे पुढच्या वेळेस तो रिपीट होऊ शकतो. त्याच्यामुळे प्रश्नाचा टाईप समजून घेऊ आपण. 13च्या मुख्य परीक्षेत आला होता. सध्या महाराष्ट्रात डॅश राज्य वित्त आयोग हा कार्यरत आहे. ठीक आहे, तर मग चौथा, तिसरा, 6वा, 5वा असं आपल्याला विचारले. तर मग याच्यातला आपण 6वा हे सहज एलिमिनेट करू शकतो, कारण आत्ताशी जो चालू आहे तो 5वा आहे. ठीक आहे, आणि मग 2013च्या पिरियडमध्ये कोणता असणार आहे, आपण आपल्या टेक्स्टमध्ये जाऊन चेक करू. इथे बघा, 2010 ते 15 या कालावधीसाठी JP डांगे यांच्या अध्यक्षतेखाली चौथा वित्त आयोग महाराष्ट्रामध्ये काम करत होता. ठीक आहे, तर मग त्याचा आन्सर तेच असणार आहे, पर्याय क्रमांक 1 चौथा वित्त आयोग. ठीक आहे, तर आय होप तुम्हाला समजलं असेल. एवढाच क्वेश्चन या ठिकाणी या स्टेट फायनान्स कमिशन किंवा राज्य वित्त आयोग या टॉपिकवरती होता. याच्यानंतर आपला शेवटचा व्हिडिओ राहिला आहे, ज्याच्यामध्ये आपण सेकंड ARC हे बघणार आहे. ठीक आहे, तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये. लेक्चर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा, त्यांच्यापर्यंत आपलं चॅनल पोहोचवा, आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करा. ठीक आहे, आपलं टेलिग्राम चॅनल आहे @e स्वाध्याय, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. थँक्यू.